Welcome student. In the second part of the topic 7, motion force and work, today we are on page number 47. Open your textbook, page number 47. In today's video, we are going to learn about the calculating the velocity and speed of the Runge's movement. In the last video, we learned about the distance and the displacement, all that. Okay. Now, let us use the formula to finding out the velocity as well as the speed. For that, what we have to calculate? Runge's velocity we have to calculate, and Runge's speed also we have to calculate. For that, just observe this diagram. That is the route way from Runge's house to school. So the actual distance traveled by Runge means from A to B, B to C and C to D. These are the actual distance traveled by Runge. It is AB plus BC, AB plus BC plus CD is equal to, AB is equal to how? 500 meter. Then BC is equal to 700 meter and CD is equal to 300 meter. Okay, when we add in all these quantity, mean 500, 700 and 300, then we get a 1500 meters. That is the actual distance traveled by Runjit. Manje Runjit na ekun antar kiti par kela? AB plus BC plus CD ya sagayancha kay kela? Calculation kela. आता हे 1500 अंतर त्याला पार करण्यासाठी किती वेळाचा कालावधी लागला, दैट इज द टोटल टाइम रिक्वायर्ड, 8 मिनिट, 11 मिनिट एंड 6 मिनिट, ऑल टुगेदर इट इज अ 25 मिनिट. ओके, नाउ व्हाट वी हैव टू डू, टोटल डिस्प्लेसमेंट मींस ए टू डी, सी हियर ए टू डी, दैट इज द टोटल डिस्प्लेसमेंट फ्रॉम होम टू हाउस इज इक्वल टू हाउ, व्हाट, 1000 meter. Okay, now what we have to calculate? Now we have to calculate the velocity of the Runge. So what is the formula for velocity? Velocity is equal to displacement upon time. See here, what is the displacement? Actual displacement is equal to 1000 meter, that we calculate here, and time required to displace this distance is equal to 25 minute. But the meter and minute is not the proper units, so we have to change that unit into a in MKS system. Means whenever we are going to calculate all this quantity, taking consideration the unit must be in a one system. If it is a CGS, then okay, it is a CGS. But if one of the quantity of them is in a another form, then we have to calculate into the MKS system. Here minute is not the unit of in MKS system, so we have to calculate, convert this minute into second. Means what we have done here, 25 minutes into 60 second, that we have done here. See here, okay, means 1 minute is equal to how, 60 seconds. So 25 into 60, that converts minute into second. Then 1000 divided by 25 into second. Then 25 ones are 25, 25 fours are 100 and 0 as it is. Then 6 0 as it is. We will do like this. 0 goes to 0, 2 2s are 4, 2 3s are 6. The answer is 2 by 3. But 2 by 3 will change in this manner. How 0 by 66 came? 3 divided by 2. Ata, hey baga, 3 donana 3 na bhagar. 3 na 2 na bhagar vacha. Ma donatun 3 jat nahi. Mhanun kay ghetlo 0 ghetlo. Ma itha kiti ath zale he? 20 zale. 20. 3 6 za 18. Again 2 remain. Again we take a 0 here. Then 2 6 za 18. Like this, 0.66 meter per second. Don't forget to give the unit of the respective quantity, that is meter per second. Did you get this? All it is in a textbook. But
how the answer can be we discuss here. Then this is nothing but the velocity of the Ranjit, that is 0.66 meter per second. Now come to know about the Ranjit speed. Ranjit's speed आपल्याला काढायचे, त्याच्यासाठी जो फॉर्म्युला काय, डिस्टन्स ट्रॅव्हल्ड बाय रणजीत अपॉन टाइम, हाउ मच इट डिस्प्लेसेस, 1500 मीटर डिवाइडेड बाय 25 मिनिट, अगेन दीज आर कन्वर्टेड इनटू सेकंड, 1500 डिवाइडेड बाय 25 इनटू 60, 0 गोस 0 वे, 25 ones are 25, 25 6 are 150, and 6 ones are 6, 6 ones are 6, means only one remaining meter per second is Ranjit's speed. Did you get this, how this calculation came? Okay, so write down the calculation written on the board in your exam. It's very important to solving the example. How the answer come? You have to convert meter into, minute into second, then and then only you get the answer. Okay, write down all this. Now see, Ranjit did not take a straight route of minimum distance while going to school, therefore the magnitude of its velocity, the speed came out to be different. Manun speed काय आलेला आहे, वेगळा आलेला आहे. Had Ranjit actually gone by a straight route AD, then the magnitude of his velocity and speed would have been the same. जर रणजित शाळेत जाताना प्रत्यक्षात AD अंतर जे आहे हे जर सरळ मार्गाने गेला असता, तर त्याचा वेग आणि चाल हे काय असते, परिमाण एकच आलं असत. लक्षात आलं का पहा, हा सगळ्यांच्या लक्षात आलं का पहा. आता आपण दुसरं बघणार आहोत, त्याचा महत्त्वाचा पॉईंट आहे सेकंड पॉईंट. बघा काय सांगितलेलं आहे, एवरेज वेलोसिटी. पहिल्यांदा आपण बघणार आहे एवरेज वेलोसिटी. ए व्ही आर जस्ट सी व्हाट इज मीन बाय एवरेज वेलोसिटी अँड इंस्टन्सियस वेलॉसिटी, म्हणजे तात्कालिक वेग आणि ऍक्च्युअल सरासरी वेग. उदाहरणार्थ आपण सरासरी म्हटलेला आहे, सरासरी वेग म्हणजे ऍव्हरेज वेलॉसिटी. हा यालाच काय म्हटलेलं आहे, सरासरी वेग. सरासरी वेग उदाहरणार्थ बघा, आपण आपल्या परीक्षेमध्ये मिळालेल्या मार्कांची जर आपण सरासरी काढली, उदाहरणार्थ एका विषयाला 20 मार्क आहे, दुसऱ्या विषयाला 25 मार्क आहे, तिसऱ्या विषयाला 18 मार्क आहे, चौथ्या विषयाला जवळजवळ 19 मार्क आहे, पाचव्याला पुन्हा 20 असेल, तर या सगळ्याची आपण जर ॲव्हरेज काढायला लागलं, तर ह्याची सगळ्याची काय करतो आपण, ॲडिशन करतो आणि डिवायडेड बाय 5 करतो. ना काय करतो, डिवायडेड बाय 5 करतो आणि जे आन्सर येईल ते तुमचं काय असतं, ॲव्हरेज मार्किंग सिस्टीम असतं. अगदी हाच क्रायटेरिया वापरलेला आहे ॲव्हरेज व्हेलॉसिटी काढण्यासाठी. बघा डिस्प्लेसमेंट सांगितलेले ए बी सी डी, एक ट्रक आहे, बघा एक ट्रक आहे, ए पोझिशनला आहे तो, त्यानंतर बी पोझिशनला गेलेला आहे, त्यानंतर सी पोझिशनला गेलेला आहे आणि त्यानंतर डी पोझिशनला गेले, बरोबर आहे. ए बी हे अंतर त्याने 10 किलोमीटरचं पार केलेलं आहे आणि बी सी सुद्धा 10 किलोमीटरचं पार केलेलं आहे आणि सी डी जे आहे हे अंतर त्यानं 20 किलोमीटरचं पार केलेलं आहे. लक्षात आलं का बघा, द वेलॉसिटी ऑफ एन ऑब्जेक्ट कॅन चेंज इवन वाईल इट इज मुव्हिंग अलॉंग अ स्ट्रेट लाईन. सपोज दॅट अ ट्रक इज कवरिंग अ डिस्टन्स ऑफ 40, एकूण किती झालं, 10, 20 आणि हे 20, 40, म्हणजे हा इनिशियल पॉईंट ते हा फायनल पॉईंट. फॉर एक्झाम्पल दिस इज फ्रॉम कोल्हापूर टू पुणे असं धरा, तो जो ट्रक आहे तो कोल्हापुरातून निघाला आणि पुण्याला थांबलेला आहे असं सपोजिंग केलेलं आहे, इट्स नॉट ऍक्च्युअल. ओके, तर हे जे अंतर आहे हे टोटल अंतर किती सिस्टेने पार केलेलं आहे,
40 किलोमीटर ची बराबर है ना 10 20 आणि टोटल 20 पण स्पीड मात्र त्याचा काय आहे वेगवेगळा आहे दैट इज इट्स डिस्प्लेसमेंट विल बी 40 किलोमीटर आता हे 40 किलोमीटर काय आलेला आहे डिस्प्लेसमेंट काय आलेला आहे डिस्प्लेसमेंट आलेला ओके मग पुढे काय सांगितलं आहे बघा इफ इट रिक्वायर्स अल्दर वन आवर फॉर दिस इट्स एवरेज वेलोसिटी इज 40 किलोमीटर पर आर जर हे अंतर 40 किलोमीटर पार करण्यासाठी त्याला एक तास लागला तर त्याचं स्पीड किती आलं 40 किलोमीटर पर आर म्हणजे ताशी 40 किलोमीटर वेगाने तो ट्रक गेलेला आहे ओके आता पुढे काय सांगितलं हवेवर इफ द ट्रक ट्रॅव्हल्स द 10 किलोमीटर डिस्टन्स एबी इन 10 मिनिट्स जर समजा तो ट्रक एबी हे अंतर पार करण्यासाठी त्याला किती वेळ लागला 10 मिनिट लागलं पुन्हा बीसी हे अंतर पार करण्यासाठी त्याला किती वेळ लागलेला सांगितलेला आहे बीसी 20 मिनिट लागले आणि सीडी अंतर हे पार करण्यासाठी त्याला 30 मिनिट्स लागले बघा मी काय सांगते एका तासाचं डिस्ट्रीब्यूशन केलेलं आहे 1 आवर इज इक्वल टू 60 मिनिट ओके 1 आवर इज इक्वल टू 60 मिनिट हे आपल्याला माहिती आहे मग पहिल्या 10 मिनिटांमध्ये 10 किलोमीटर झालं दुसऱ्या 20 मिनिटांमध्ये दुसरं 10 किलोमीटर झालं आणि सी टू डी हे 20 किलोमीटरचं अंतर पार करण्यासाठी त्याला 30 मिनिटं वेळ लागलेला आहे किती मिनिटं 30 मिनिटं लागलेलं आहे म्हणून काय सांगितलं आहे वेलॉसिटी ऑफ द डिस्टन्स ए बी इन किलोमीटर पर आर वेलॉसिटी आता त्याची काय सांगितलेली आहे वेलॉसिटी इन किलोमीटर पर आर फॉर डिस्टन्स ए बी इज इक्वल टू टाइम ओके ये जो लिखा है वो इन किलोमीटर पर आर ओके किलोमीटर पर आर मध्ये काढायचे आता ए बी डिस्टन्स किती आहे 10 किलोमीटर ओके टाइम किती आहे 10 मिनिट्स ओके पण आपल्याला वेलॉसिटी विचारलेली की कशी आहे पर आर साठी विचारलेली आहे वेलॉसिटी कशी विचारलेली आहे पर आर साठी विचारलेली आहे मग आता इथं आपल्याला काय करावं लागणार आहे तर जर 10 किलोमीटरला 10 मिनिट लागतात तर 10 60 मिनिटाला किती म्हणजे ह्याला किती गुणाला पाहिजे आपण जर ह्याला 6 गुणलं म्हणजे 6 वेळा होणार बरोबर आहे म्हणजे किती झालं ह्याचं 60 मिनिट साठी किती तर 60 मिनिट साठी 60 किलोमीटर तर हे उत्तर येणार किलोमीटर पर आर मध्ये आर मध्ये म्हणजे का 60 मिनिटाचे 1 तास म्हणून उत्तर किती आलं 60/60 किलोमीटर पर आर वेलकम स्टूडेंट सी यू वी हैव टू फाइंड आउट द वेलोसिटी वेलोसिटी फॉर डिस्टेंस ए बी इज इक्वल टू टाइम 6 वेळा होणार बरोबर आहे म्हणजे किती झालं ह्याचं 60 मिनिट साठी किती तर 60 मिनिट साठी 60 किलोमीटर तर हे उत्तर येणार किलोमीटर पर आर मध्ये आर मध्ये म्हणजे का 60 मिनिटाचे 1 तास म्हणून उत्तर किती आलं 60/60 किलोमीटर पर वेलकम स्टूडेंट सी यू वी हैव टू फाइंड आउट द वेलोसिटी वेलोसिटी फॉर डिस्टेंस ए बी इज इक्वल टू टाइम ओके ये जो लिखा है वो इन किलोमीटर पर आर ओके किलोमीटर पर आर मध्ये काढायचे आता ए बी डिस्टेंस किती आहे
10 किलोमीटर. ओके टाइम किती आहे 10 मिनिट्स. ओके पण आपल्याला वेलोसिटी विचारलेली की कशी आहे पर आर साठी विचारलेली आहे. वेलोसिटी कशी विचारलेली आहे पर आर साठी विचारलेली आहे. मग आता इथं आपल्याला काय करावं लागणार आहे तर जर 10 किलोमीटरला 10 मिनिटं लागतात तर 60 मिनिटाला किती म्हणजे ह्याला किती न गुणाला पाहिजे आपण जर ह्याला 6 न गुणलं म्हणजे 6 वेळा होणार बरोबर आहे म्हणजेच किती झालं ह्याचं 60 मिनिटसाठी किती तर 60 मिनिटसाठी 60 किलोमीटर. तर हे उत्तर येणार किलोमीटर पर आर मध्ये. आर मध्ये म्हणजे का 60 मिनिटाचे 1 तास म्हणून उत्तर किती आलं 60/60 किलोमीटर पर